तर फायनली आता आमचे स्टार्टर इलेले असत आणि हया प्रॉन्स बटर गार्लिक, हया व्हेज हराभरा कबाब आणि हय चिकन मलाई टिक्का. त्याच्या आतमध्ये ना मलाई या हे बघ, आणि ही बोंबील थाळी, कारण ह्याचे बोंबील फेमस आहेत आणि बोंबील थाळी पण ह्याची फेमस आहे म्हणून बोंबील थाळी. आणि आमचा खेकड्याशिवाय आमचा पान हलत नाही, त्यामुळे हो मोठो खेकडो. डॅन्टेड हँड खलास, पब्लिक खलास. हॅपी दिवाळी जया. शाबाश. सिंपल वाटतं ते. नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे आम्ही दादर का जातो दिवाळीच्या शॉपिंग साठी, म्हणजे साड्या दीपाली घेऊच्या, यांका ड्रेस वगैरे घेऊच्या. तर त्याच्यासाठी आम्ही दादर का जातो. पण आता वाजले 11:30. पहिले आम्ही दादर का जाणार, तर आम्ही जेवणार मल्हार रेस्टॉरंट का. खरंच भारी आता रेस्टॉरंट, त्याचं नाव आम्ही ऐकलं होतं, त्यामुळे पहिलं ते जेवणार. कारण आता भावी जियाक पण आजपासून सुट्टी पडलेली असा, त्यामुळे ते पहिला मस्तपैकी रेमटावणार आणि त्याच्यानंतर आम्ही दादर का सर्व शॉपिंग करणार आणि येणार. तर आता आम्ही दादर का जाऊच्या अगोदर आमका मोरिया फूड करसून हे बघा, हे दिवाळी फराळ इलेलो असा आणि हो मुलगा तो स्वतः घरी बनवता आणि तो मग ऑनलाईन विकता. तर तुमका जर हवा असला तर तुम्ही हे मागवू शकता. तर याची क्वालिटी आम्ही बघितलं काल, एकदम म्हणजे घरगुती, प्रॉपर घरगुती असताना तसे. हे पॅकिंग मध्ये येतात. तो चिवडा आणि पूर्ण घरगुती, म्हणजे तो घरीच बनवता पनवेलवर. हे बघा, हे करंज्या, शंकरपाळ्या, सर्व एक टू झेड घरगुती फराळ. हो बघा, आणि असा व्यवस्थित पॅक करून आपल्याकडे पार्सल येतात. ऑनलाईन मागवत असेल त्याचं व्हॉट्सअप नंबर आहे, इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्यातून तुम्ही मागवू शकता कॉल करून, व्हॉट्सअप करून. आणि हो चिवडो, हे सर्व ए टू झेड तो घरी बनवलेला फराळ म्हणजे असं दुकानचा वगैरे नाही, घरी बनवता मोरिया फूड. तर आम्ही त्याचा नंबर देतो, ऍड्रेस देतो, तुम्ही मागवा. हा करा ना टेस्ट, ह्यांका लय भूक लागली. हा याची टेस्ट करूया. अजून मी काढणार ना, प्रॉपर घरगुती असताना आपण घरगुती बनवतो ना तसंच. तर म्हणजे आता आम्ही काय डोंबिवली स्टेशन का जातो, समतील ना, डोंबिवली स्टेशन का जातो आणि थैसून नंतर दादर का जातो. चला लेट्स गो. जय मल्हार. दादर स्टेशन का उतरलो आणि आता आम्ही चालत जातो मल्हार. वाजलेत आता 1:15 वाजलो, लय भूक लागली. आता आम्ही येऊन पोचलो मल्हार लंच होम. कारण या लंच होम मगाशी मी रेस्टॉरंट म्हणत होते, वरती पण आणि खालती पण. तर खाय जाऊया आपण, वर जाऊया. हा हेंका वरच हवा. आणि ह्या एकदम दादर स्टेशन ईस्ट का जा आणि दादर स्टेशनच्या एकदम जवळ आहे, 2 मिनिटावर. आणि ह्या बघा, हय पुढे चित्रा टॉकीज आणि त्याच्या बाजूकच ह्या मल्हार लंच होम. तर आता आम्ही जातो. चला, माझी पिशवी घेऊची. चला मल्हार लंच होम. तर आम्ही हिलव मल्हार मध्ये. ते चला वरती हिलव. अरे हे काय दिवाळी चालू आहे की काहींची? मल्हारवाल्यांची दिवाळी सुरू झाली वाटतं. काय उस्तास? अरे बापरे, काढू का? लाईटी लावू सांगेन का? हे झाली ना जागा फिक्स. नशेबादी जागा फिक्स केला. आणि काय काय बघितलंस? लय काय नाही. बापरे, स्टार्टर मध्ये काय मागलं? स्टार्टर मध्ये व्हेज हराभरा कबाब. व्हेज हराभरा कबाब आणि माझ्यासाठी मलाई टिक्का, चिकन मलाई टिक्का मी मागवलंय. भावीला काय? आणि भाविका आहे, भाविका हवा प्रॉन्स बटर गार्लिक. तर 3 मागवूया. तुम्ही 2 व्हेज खाणार ना, मी चिकन खाणार एकटो. बाहेर लयच गरम होता आणि आतमध्ये एवढा चिल आहे ना, मस्त एकदम AC फुल आहे, कारण ब्लोअर आहेत अगदी. खरंच लय भारी वाटतं, एकदम थंडगार वाटतं. आणि जागा पण लय ऐसपैस आहे. ही बघा, सीटिंग व्यवस्था लय मोठी आहे. ही बघा, हराभरा कबाब किती रुपये? 250. किती? 250. आणि माझा चिकन मलाई टिक्का
त्याची प्राइस किती आहे? 350. 350. आणि आणि भावी बटर गार्लिक बघ, प्रॉन्स बटर गार्लिक किती आहे? 410. 410, 410 रुपये. तर आता आम्ही थोडीशी दिशा बदललो कारण ते गार वारे वाहत होते, त्यामुळे आम्ही ह्या साईड काय इलं पहिले थंय बसलो होतो आणि आता लय गर्दी झाली आहे, संपूर्ण भरलेला सर्व, हाऊसफुल झालेला सर्व. तर आम्ही आता हे बसलो, आता आमचा स्टार्टर येत, आम्ही वाट बघतो. जियाक आमच्या लय भूक लागलेली आहे. तर फायनली आता आमचे स्टार्टर इलेले असत आणि हया प्रॉन्स बटर गार्लिक, हया व्हेज हराभरा कबाब आणि हय चिकन मलाई टिक्का, असे 3 आता आमचे स्टार्टर इलेले असत. आणि ही खाणारा आमची भावी, हे खाणार आहे 2 व्हेज आमच्या बकऱ्या आणि आम्ही खाणार आहोत टायगर खाणार आहे हे चिकन. तर आता आम्ही हय तुटून पडतो. तू कोण आहेस? ह्या कोण आहे? हे बकरी आहेत, हे घासपूस खाणार आहेत आणि हा टायगर हा जो चिकन खाणारा. आणि ह्यो मग कोण? प्रॉन्स कोण खाता? बछडा काय बछडी? बछडी होय, बछडी बेअर. तर आता आम्ही जास्त काय टाइमपास करत नाही, डायरेक्ट आता खाऊ घेतो. कसा? एक नंबर आहे आणि एकदम सॉफ्ट. बापरे, तेव्हा मलाई पण आहे त्याच्या आतमध्ये ना, मलाई आहे हे बघ, एकदम. आम्ही कशी आहात प्रॉन्स? आम्ही सोरेला जिया का पण दे भावी, टेस्ट करू का? तर हे हराभरा कबाब खातात. हराभरा दिसत नाही पण ह्या दिसता, लाल दिसता. अरे बापरे, खरंच हराभरा आहे. या बघू आतमध्ये हराभरा एकदम. कसा टेस्ट कशी आहे? माका पण द्या. चालत ना, चिकनवर हायता खालेला. आणि ह्याने काय केलं? प्रॉन्स खाल्यान सर्व. याक पण चिंगून आहे. ह्या काय आहे मग पांढरा? हा बटर असणार तो, होय ना? हे काय बटर आहे ना? याने फक्त चिंगळा खाल्या हे बघ. तर आता आमचा स्टार्टर आमचा आता संपलो आणि आता आम्ही मागवलो मेन कोर्स आणि त्याच्यात मागवलं आहे आम्ही कोलंबी भात, जो फेवरेट सगळ्यांचा कोलंबी भात. आणि ही बोंबील थाळी, कारण ह्याची बोंबील फेमस आहेत आणि बोंबील थाळी पण ह्याची फेमस आहे म्हणून बोंबील थाळी. आणि आमचा खेकड्याशिवाय आमचा पान हलत नाही, त्यामुळे ह्यो मोठो खेकडो भलो बक्कम आम्ही आणलो. आणि खेकड्याबरोबर आम्ही मागवलं वडे. हे मालवणी वडे आहेत आपले, हे बघा. तर हे वडे मागवलं. तर आता ह्या भरघोस असा सर्व इलेला असा. तर आम्ही आता तुटून पडतो, यांची भांडणं नको म्हणून एका एक डेंगू दिला आणि घ्या आता एक डेंगू देतो. डेंगू पण मोठो अस्सल अगदी खाडीतली आहे तेव्हा आणि भरलेली आहे पूर्ण. हे बघ अक्षरशः भरलेली आहे. हे बघ ज्या तुका हवे ना, हे वर एक्स्ट्रा इलेला आहे ना, त्या मी खातो. जबरदस्त. क्रॅप कटर बोलो त्यांना हो बिजुरवा. आम्ही पडल्या ना खेकडो खाता भावी, एका फोटो घेत नाही वाटतं. लॉलीपॉप हे घे, जी आता खाणार लॉलीपॉप. हा कसा आता सांगते तिने बसवल्यांचं काय ऐकणार नाही. हेंका डेंगे कुर्ले म्हणजे हे काय बघून नाही घेत. आमका डोंबार ह्या काढून देऊ माझ्या इले. हे पेंदे आपण खाऊया ना. होय होय, पेंदो मी खातो, चेंदो खातो. आणि मी कोळंबी राईस घेतलंय, सुरुवात केलाय. हा पुरी सोबत खाते. पुरी फुगलेले आहेत बरेच. पुरी नाही आहेत ते, वडे असते. वडे मालवणी वडे आहेत. तर आता मी काय बोंबील थाळी घेतलाय, ह्यांची प्रसिद्ध बोंबील थाळी. तर ह्याच्यात काय आहे बघूया. त्यात तिकला आत काय नाही, ह्याच्यात काय आहे हे दोन्ही तिकले आहेत आणि
ही सोलकढी आहे. मी पहिली सोलकढी ट्राय करते. एक नंबर हा. त्याच्यानंतर जोवलो हा, चटणी हा, आणि हे बोंबील अगदी. हे बघ 4 बोंबील. तर आता मी ट्राय करतोय बोंबील पासून. बापरे किती सॉफ्ट होत ते बघ. हे बघ एकदम सॉफ्ट. वरतून क्रिस्पी आहे आणि आतमधून एकदम सॉफ्ट. मस्त. आणि त्याच्याबरोबरच भाकरे, तांदळाचे भाकरे. हे आपल्या सारखं आहे बघ. कलर आमच्या हो हे बघ. टेस्ट आपल्या सारखी आहे का बघतो. सेम आपल्या सारखे टेस्ट आहे. ही बघूया. ह्या तिकला आहे म्हणजे ह्या थोडा घट्ट, ह्या पातळ. आता बरोबर लागत ना. नाही ही वेगळी चव आहे पण ही आपल्यासारखी आहे. झालो काय खेकडो खाऊन, डेंगो खाऊन झालो. मग काय हवं आता भावी? काय कोलंबी राईस, प्रॉन्स राईस. बापरे दीपाली दे त्यांका लया खाशाल तेवढं. एका प्रॉन्स पण दे. एका प्रॉन्स हो बघ. हे घे ह्याच्यात ते का दे हाती. मस्त माका पण खाऊचो. रवात ना माका. हा भरलेला अक्षर वाढ घ्या. क्वांटिटीला या. जागा बदलल्या ना थंय जाऊन बसली. थंडी लागता ना थंय हो ब्लोअर आता लय थंडी लागता. खाली नाही लागत थंडी, थंय लय थंडी लागता. तुम्ही काय झाला ना तुमचा अजून खाऊन? झाला बोंबील थाळी बसवलंय. त्याची आता टेस्ट करते. अरे हे खालाच नाही तुम्ही ते. लय झाला त्यांका वाटतं. लय झाला आता बघा. खेकडो खाल्याने ना यांच्याने आणि भाकरे खाल्याने. पुरियो तरी एक रवली आहे पुरी माका ठेवल्याने. तुमच्या वाट्याच्या ठेवल्याने. आता मी हे राईस खाऊन बघतोय पडाली खाल्ल्याने अर्धा. हे ह्यांका लय आवडला राईस. राईस लय भारी होत. मस्त तिखट बिकट होतो ना. स्पायसी आहे. आणि प्रॉन्स बघितलं छोटे त्याच्यामध्ये. प्रॉन्स टेस्टी लागतात छोटे होते प्रॉन्स. त्यांची आता खेळ चालू होतायचं. जेवण झाला लोक गेली जेवण घरा. आणि एवढा वेळ लागला. 3 वाजले आमचा. 3 वाजले. हे काय लोक गेली जाऊ. हे काय यांचे खेळ चालू होत आहे. हॉटेल गावला खेळू काय सर. हॉटेल लय मोठा आहे. लय मोठा. दादर काय एवढा मोठा म्हणजे लय मोठा. पूर्ण AC. तो कांदो पण टेस्टी आला. कांदो सोड. एवढे मोठे नाहीत कांदे. अरे वापसा जोक तरी जीवा. आणि शॉपिंग करूची माहिती आहे ना. साडी बिडी घेऊची आहेत म्हाका. चला लवकर जाऊया. घागरा तुका काय हवया? चप्पल. कोणाचा काय एका चप्पल घेऊन जाणार काही नसतं. चप्पल डोंबोली काय गावला असतं. संपवलं असते का तुम्ही? पहिले प्रॉन्स करायला काय एक्सप्लोर करताय? सायकल होते बारके शोचे होते. हात लावू नको ते सायकल पंक्चर होते. ते सायकल जाऊचा डोंबिवली. हा यांना शॉपिंग करू द्या ना म्हणून काय झाले. माका जेवू देत नाही. जेव्हा सावकाश जेव्हा. तर फायनली आता आमचा हा जेवण झालेला. आणि ह्या मध्ये झाड खैसून येला. हा ह्या कोणी आणलेलं मध्ये झाड. चला जाऊया ना. आम्ही मेन मार्केट काय इलो हिंद माताच्यात आहे. आणि पहिलं कोणाकडे दीपाली तुझे साड्या? हा हाय आता भावीजी यासाठी दिसतं. घागरा चोली वगैरे दिसतात. तर पहिले आता हाय जातो आणि भावीजी यासाठी काहीतरी बघतो.
60% ऑफ पण हा. हे हो किती हा? हे 2600 ना, 2266. हे स्वस्त. ह्या काय काढल्या ना बाबा, बापरे. पर्पल ह्यो घ्यावा. जिया घालून बघायचो. चाल लगेच दाखव. डॅन्टेड हँड खलास, पब्लिक खलास. हॅपी दिवाळी जिया, हॅपी दिवाळी. नाही एवढा लय मोठं वाटतं जिया. बरोबर आहे, जरा वर घे. बरोबर आहे जिया, शाबाश. आवडला जिया, आवडला. हे ह्या बघ, ह्या मस्त आहे बघ. ह्या बघ काय तर ये है कलरफुल डॅन्टेड अँड पटा पोस्टर. निकली हिरोईन हमारी. नाही रे, चांगला ना. जिया कमजोर वाटतं आमची. डेंगू खाऊन पण जिया अजून आमची जाड होत नाही. शाबाश. अरे ते जॅकेट आहे ह्याच्यावर. जॅकेट का अडका ना हात. ते पहिले उड बघूया जरा, आमची जिया बघू दे. अरे बाप रे, ते सरळ सरळ कर त्याचा. जिया कसा वाटता? चांगला वाटत. ता चांगला वाटता काय? हे चांगला वाटत. दुसरा पहिला घातला होता. गाईज कॉमेंट मध्ये सांगा जिया काय ह्या चांगला वाटता. बघूया जिया, फुल दाखव. ह्या चांगला वाटता काय, ह्या चांगला वाटतं. आणि खायचा घ्यायचा तर कमेंटमध्ये सांगा. तुमचे कमेंट येईपर्यंत आमचं घेऊन झालेलो असणार. दिवाळीत समजा आम्ही काय घेतलं होतं. डॅन्टेड हँड. ह्या काय, ह्या काय बापरे, कचरो काढतं की काय? ह्या केअर काढता. शॉर्ट हो जाएगा, फिर आगे काम नहीं. नाही शॉर्ट ही चाहिए. कमरेला लूज आहे, हाईट पण जास्त आहे. हा बघूया भावी जा मागे बघूया. डॅन्टेड हँड कलर हे वाटतं ना जरा डल वाटतं कलर. हे नको, चल दुसरं घालून बघ. डॅन्टेड हँड. शाबाश. भावी आमची हिरोईन दिसते. या काय आलंय, किती वाजले? साधं वाटतं. जा तू चेंज करून ये. याचा घागरा चोली घेऊन झाला आता. आणि भाविका तर भेटलाच नाही. आता दीपाली आपल्या साडी बघता, आधी पहिले फोटो बघता. सर्व मस्त कलर आहेत आणि एकदम प्लेन सिंपल सोबर आहे. ते दीपाली बघ ह्याच्यात खायची ती. पण ह्याची रेंज काय आहे ती सांगा. ती बाबा 4,000 नाही बाबा, बोनस नाही झाला आमचं. 4,000 म्हणजे लय झालं. ब्रांडेड चीज देते ना, पैसे नाही एवढे. ब्रांडेड कपड़ा, रेगुलर कपड़ा देखो ये तो कम. साउथ इंडियन पण हे घेता ब्ल्यू कलरचा आहे. तो कलर मस्त आहे. साउथ इंडियन ब्ल्यू घेतला ना बाबा. ऐसा पैटर्न वाला लेने जाओगे ना आपको परवीन पण 15,000 का ब्लाउज से. साउथ इंडियनचा पगार झालं वाटतं. बोनस इलं वाटतं. 4,000 साडी घेता. बघा बाबल्यान हाणल्यान बापरे. खजाना लाया खजाना. का है, सिंगल सिंगल ऑप्शन है, फायदे में रखा है. ये 2000 में आएगा आपको. अरे शाबाश. हाँ 2000 में दे, हमारे रेंज में दिखा. दिखा रहा है. मस्त है एकदम. 2000 3000 3,500 कितना? 2850. नहीं फैब्रिक सब इम्पोर्टेंट है. बघू जागा मग नाही, सिंपल वाटतं ते. कैटलॉग में सिंपल तो कॅटलॉग पीस आहे. हैवी लुक वगैरह नहीं है. नीचे आपको दिखे सब हैवी लुक वाला दिखे. बघ काय ते तू घे खायची ते. हा ते बघ टाकून बघ. प्रॉपर मैचिंग वगैरह है. बघूया दाखव. चांगलं वाटतं पण हे व्हिडिओत नाही एवढं भारी वाटत. पण हा भारी आहे. हे भावीजी तुम्ही सांगा. भावीजी काय? एक नंबर. काय मटेरियल? बरबरी. काय बरबाटल्यासारखं वाटतं. सर्व लाईट कलर. एवढे साडी आता दाखवल्या ना, ही माका आवडली पण दीपालीक नाही आवडल्या. तर आता दीपालीचे 2 साडीઓ झाल्यात. जियाचो एक ड्रेस झालो. बाकी अजून काय कशात नाही.
ना भाविक ड्रेस मिळालो ना माका कुर्तो मिळालो. पण अजून आहे काय गर्दी आहे. वाजल्यात आता 7:30. तर बघूया काय भेटतं आता, नाहीतर मग घरात जाऊ. फटाफट निकला हिरो कसा वाटला का? बरं दिसता, सदर बरं दिसता, चांगला वाटतं. बरं दिसता. नक्की ना? होय होय, चमकता ना? चमकता दिवाळीचं, चमकताय ना? चमकताय. चला घेऊन टाका, घेऊन टाकू ना? घेऊन टाका. हा कमेंट मध्ये सांगा. नाही नाही बरं, कमेंट बघणार कधी आहे? नाही नाही बरं दिला. फिक्स नाही आहे. तुमका आवडलं ना? आवडलो. हा आवडलं. थँक्यू. जे तुका आवडलं सांग. हा घेऊया तुझं. चला आता एका माझा झाला. तर म्हणजे फायनली आम्ही आता घरात घेऊन पोहोचलो. दुपारी आम्ही मल्हारमध्ये जेवलो. जेवण खरंच भारी आहे. म्हणजे जे स्टार्टर आम्ही घेतलं होतं, त्याच्यानंतर थाळी घेतली होती, खेकडो घेतलं होतं, सर्व एक नंबर जेवण होता. ता थंय रेमटावलो आणि आम्ही दादर हिंद माताच्या थंय सर्व शॉपिंग केलं. जिया काय एक ड्रेस भेटलो, त्याच्यानंतर दीपालिका 2 साडीओ घेतलं, माका एक ड्रेस घेतलं आणि बस. आणि ह्यानी काय कानाबिनातले घेतले आणि ते एवढा सर्व आम्ही घेतलं. फक्त भाविका एक ड्रेस नाही भेटलो आणि माका अजून एक ड्रेस हवा. तरी म्हणजे अर्धी शॉपिंग आमची झाली दादर का, अर्धी शॉपिंग राहुल्या. ती आमच्या डोंबिवलीत आम्ही शॉपिंग करणार आहोत. आणि आजचा दिवस म्हणजे लय धावपळीचो गेलो दुपारपासून. आता संध्याकाळ झाला तर जेवलो, ट्रेन पकडलो आणि आता आम्ही घरात येऊन पोहोचलो. आणि हय व्हिडिओचं एंड करतो. जिया झोपला. आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या झोपाळू फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. यावा कोकण आपलाच असा, जावा मल्हार हॉटेल दादरचा आपलाच असा, जेवण यावा, रेमटावून यावा. बाय.